So we will learn about Newton. What is Newton? काय म्हणता येईल? The force necessary to cause an acceleration of 1 meter per second square in an object of 1 kg is called 1 Newton. काय म्हटलं, समजा एक ऑब्जेक्ट आहे, समजा हे ऑब्जेक्ट आहे, हे 1 kg आहे. याच्यामध्ये ॲसेलरेशन कॉज करायचे, तर याच्यामध्ये याला ॲसिलेट करण्यासाठी 1 किलोच्या ऑब्जेक्टला ॲसिलेट करण्यासाठी, पण किती ॲसिलेट करायचं त्याला 1 मीटर पर सेकंड स्क्वेअर एवढा ॲसिलेट करण्यासाठी जेवढा फोर्स लागतो त्या फोर्सला काय म्हणायचं, 1 न्यूटन. ठीक आहे. तर हे तुमचं 1 न्यूटन इज इक्वल टू 1 kg इंटू 1 मीटर्स पर सेकंड स्क्वेअर. इन CGS सिस्टीम द युनिट ऑफ फोर्स इज डायन. CGS सिस्टीममध्ये युनिट काय फोर्सचा, डायन. न्यूटन पण आहे पण CGS सिस्टीममध्ये डायन. तर डायन काय ते बघूया आपण. सेम कन्सेप्ट आहे. काय म्हटलेलं हेच ऑब्जेक्ट होता. द फोर्स नेसेसरी टू कॉज अन ॲसेलरेशन ऑफ 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर इन अन ऑब्जेक्ट ऑफ मास 1 ग्राम इज कॉल्ड 1 डायन. समजा हे ऑब्जेक्ट मगाशी 1 kgचा होता, आता त्याच्याऐवजी हा ऑब्जेक्ट 1 ग्रामचा आहे. 1 ग्रामच्या ऑब्जेक्टला ॲसिलेट होण्यासाठी, किती ॲसिलेट होण्यासाठी, 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर एवढा ॲसिलेट होण्यासाठी जो काय आपण फोर्स लावतो त्या फोर्सला आपण काय म्हणणार, 1 डायन. म्हणजेच 1 डायन इज इक्वल टू 1 ग्राम इंटू 1 सेंटीमीटर पर सेकंड स्क्वेअर. ओके. लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. सो वी विल लर्न लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम. मोमेंटम आपण काय होता तो पाहिला होता. सो याचा लॉ लक्षात काय घ्यायचं आहे पहा. काय म्हणता येईल आपल्याला की इफ टू बॉडीज आर देअर अँड दे कोलाइड ऑन इच अदर, so what will happen, their momentum before collision is equal to their momentum after collision. असं होऊन जाईल त्यांचं. बिफोर कोलिजन जे काय मोमेंट आहे, आफ्टर कोलिजन मोमेंटम त्यांचं दोघांचं म्हणजे त्याचा सम तेवढाच राहील. जसं समजा ही कार आहे 70च्या स्पीडने चाललेली आहे, ही लुना आहे 30च्या स्पीडने येते, दोघांची टक्कर झाली, कोलिजन झालं, काय होईल, वन ऑब्जेक्ट विल गेट मोमेंटम आणि एका ऑब्जेक्टचं मोमेंटम कमी होईल. समजा दोघांचं काय आफ्टर कोलिजन 50-50. ठीक आहे. 100 70-30 बिफोर कोलिजन 100. ठीक आहे. तर इथं बघा आता कसं करता येईल. समजा देअर इज अ बॉल A अँड बॉल B. तर याचा मास काय M1 आणि बॉल 2चं मास काय आहे M2. सो काय झालं या ठिकाणी, इनिशियल वेलोसिटी त्याची काय असेल U1, याची U2. ठीक आहे. मग हे दोघं कोलिजन झाले. त्यांचं कोलिजन झाल्यानंतर लक्षात घ्यायची गोष्ट एक आहे, मास चेंज होणार आहे का त्यांचं, मास त्यांचं चेंज होणार आहे का, मास चेंज नाही होणार आहे त्यांचं. मग चेंज काय होईल, वेलोसिटीमध्ये चेंज होईल त्यांच्या. तर त्यालाच आपण काय म्हटलेलं मग बघा इकडं M1 V1 आणि ते M2 V2. म्हणजेच मग कसं करता येईल, M1 U1 प्लस M2 U2 इज इक्वल टू M1 V1 प्लस M2 V2. मग यालाच काय, समजा पहिल्या ऑब्जेक्टचं मास आपण 1 घेतलं, इनिशियल वेलोसिटी 2 घेतली, ऑब्जेक्ट दुसरा जो काय आहे त्या ऑब्जेक्टचं मास 2 घेतलेलं आहे, त्याची वेलोसिटी आपण घेतलेली आहे 4 घेतलेली आहे. तर काय झालं, 2 1 जा 2, 4 2 जा 8, 8 प्लस 2 10. हे बिफोर कोलिजन. आफ्टर कोलिजन मास जेवढ्याला तेवढं राहील 1, M2चा 2ला 2. V1 जो काय आहे चेंज कशामध्ये झाला, वेलोसिटीमध्ये, ते 3 झालेला आहे. V2 वेलोसिटी चेंज झाला आहे 3.5, हे 7 आला. 3.5 इंटू 2 दॅट इज 7 अँड 3 1 जा 3, 7 प्लस 3 दॅट इज 10. तर हे काय झालं 10. म्हणजेच काय, किंवा आफ्टर कोलिजन अँड बिफोर कोलिजन द काय म्हणता येईल सम त्यांचा जो काय तर तो इक्वल असेल. काय लक्षात ठेवायचं याच्यामध्ये, वेन टू बॉडीज आर कोलायडिंग ऑन इच अदर, ज्या बॉडीचं मास जास्त असतं, म्हणजे एका बॉडीचं मास जास्त आहे, एका बॉडीचं मास कमी आहे, तर ज्या बॉडीचं मास कमी आहे त्याला काय मोमेंटम भेटेल, त्याचं मोमेंटम इन्क्रीज होईल. आणि ज्या बॉडीचं मास जास्त आहे त्याचं मोमेंटम कमी होऊन जाईल. ठीक आहे. एवढा कन्सेप्ट लक्षात ठेवायचा. सो लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम वी विल सी. दिस इज फर्स्ट बॉडी, दिस सेकंड बॉडी. हा एक समजा बॉल आहे छोटा, हा थोडासा मोठा बॉल आहे, दोघांची काय टक्कर झालेली आहे. टक्कर झाल्यानंतर मग आपण काय म्हटलं होतं, सम ऑफ इनिशियल मोमेंटम ऑफ ऑब्जेक्ट इज इक्वल टू सम ऑफ फायनल मोमेंटम ऑफ ऑब्जेक्ट. हे आपल्याला सिद्ध करायचं मॅथमॅटिकली. तर काय होतं, जो मोठा ऑब्जेक्ट असेल त्याला पॉझिटिव्ह घ्या, जो छोटा असेल त्याला निगेटिव्ह घ्या. त्याला पॉझिटिव्ह का घ्यायचा, कारण की काय, हा फोर्स अप्लाय करणार आहे आणि हा पण फोर्स अप्लाय करेल, पण ह्याचा फोर्स कमी असल्यामुळं काय होईल की हा निगेटिव्ह होऊन जाईल.
याला मोमेंटम भेटून जाईल. तर F2 मोठा आहे, F2 इज इक्वल टू मायनस F1, हा छोटा असल्यामुळे याला मायनस घेतला आपण. मग आता व्हॉट इज न्यूटन्स थर्ड लॉ? थर्ड लॉ काय म्हटलेलं आहे? एव्हरी ॲक्शन फोर्स हॅज अ इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन फोर्स. अपोजिट असल्यामुळं हा मायनस घ्या तुम्ही. F2 इज इक्वल टू मायनस F1. या ठिकाणी तुम्ही F2 इज इक्वल टू मायनस F1. मग यालाच काय तुम्ही तुमचा F2 फोर्सचा काय फॉर्म्युला तुमचा? F इज इक्वल टू मास इंटू ॲसिलरेशन. सो दॅट इज मास इंटू ॲसिलरेशन. मग याचं काय M2 A2 इज इक्वल टू मायनस M1 A1 केलं अकॉर्डिंग टू दॅट फॉर्म्युला. ॲसेलरेशनचा काय फॉर्म्युला तुमचा? A इज इक्वल टू V मायनस U बाय T. तर मग काय M2 या ठिकाणी ॲसेलरेशन जो काय आहे A2 त्याच्या ठिकाणी मी काय करतो हा फॉर्म्युला ठेवतो त्याचा काय V2 मायनस U2 बाय T. ओके इज इक्वल टू मायनस M1ला M1 याच्या ठिकाणी त्याचा फॉर्म्युला ठेवून देतो मी. कुठला? हा वाला V1 मायनस U1 बाय T. T कॅन्सल केले आपण. मग या ठिकाणी तुमचं काय राहिला M2 V2 मायनस M2 U2. ठीक आहे, M2नं V2ला मल्टिप्लाय केलं मायनस M2नं U2ला मल्टिप्लाय केलं इज इक्वल टू इथं पण तसाच करून घेतला. तर काय येऊन जाईल तो मायनस M1 V1 मायनस M1 U1. मग या ठिकाणी बघा तुमचा काय झाला M2 V2 मायनस इथं पण तोच M2 U2 इज इक्वल टू मायनस M1 V1 प्लस M1 U1. तर याला ह्या मायनसने याला मल्टिप्लाय करून घ्या. हे मायनस प्लस मायनस होऊन जाईल, हे मायनस मायनस प्लस होऊन जाईल, त्याच्यामुळं हा प्लस आला. मग पुढं काय होईल तुमचा M2 V2 प्लस M1 V1. ठीक आहे, हा जो काय तुमचा M1 V1 आहे मायनस आहे, इकडं LHSला आणला तर प्लस होऊन जाईल इज इक्वल टू तुमचा काय M1 U1 प्लस M2 U2. हा जो आहे मायनस आहे RHSला निघाला तर काय होईल प्लस होऊन जाईल. तो केला दॅट इज आपल्याला काय भेटला M1 V1 प्लस M2 V2 इज इक्वल टू M1 U1 प्लस M2 U2. ओके, हेन्स प्रूव्ड. सो व्हॉट वी हॅव लर्न इन द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम? काय पाहिलं होतं आपण? M1 U1 प्लस M2 U2 इज इक्वल टू M1 V1 प्लस M2 V2. So what points we should remember from this equation? The magnitude of the magnitude of total final momentum is equal to magnitude of total initial momentum. हा एक. दूसरा आहे when no external force acts on two interacting objects, their total momentum remains constant, it does not change. आणि तिसरा आहे when two objects collide, the total momentum before collision is equal to the total momentum after collision. Okay, now we will go for problems. Numericals बघूया आपण. कुठल्या पेज नंबरवरती? पेज नंबर 16 वरती दिलेले न्यूमेरिकल्स पाहूया आपण. So on page number 16 they have given some numericals, solved examples. So we will see that. First, the mass of a cannon is 500 kg and it recoils with a speed of 0.25 meters per second. What is the momentum of the cannon? Okay, so in this what we have to see? We have to see what they have given. Mass of the cannon 500 kg. Recoil speed काय दिलेली? स्पीड 0.25 meters per second. मोमेंटम काढायचं आहे. व्हॉट इज द फॉर्म्युला ऑफ मोमेंटम? मोमेंटम इज इक्वल टू M इंटू V. मास किती होगा? 500 इंटू V, दॅट इज 0.25. कॅल्क्युलेट करा 125 kg मीटर्स पर सेकंड एवढं मोमेंटम येऊन जाईल. ओके, सो ऑन पेज नंबर 16 सेकंड न्यूमेरिकल, सेकंड प्रॉब्लेम पहा. व्हॉट इज दॅट प्रॉब्लेम? वी विल रीड दॅट प्रॉब्लेम. Two balls having masses of 50 gram and 100 gram and they are moving along the same line in the same direction with velocities of 3 meter per second and 1.5 meter per second respectively. They collide with each other and after the collision the first ball moves with a velocity of 2.5 meters per second. Calculate the velocity of the other ball after collision. So see, this problem is lengthy but it is very easy. First we will see what they have given. मास ऑफ फर्स्ट बॉल, पहिल्या बॉलचं मास दिलेलं आहे M1 50 ग्राम. आपल्याला त्याला के मध्ये करायचं आहे, तर के जीत केलं तर काय होईल 0.05 kg होऊन जाईल. मास ऑफ सेकंड बॉल M2 आहे 100 ग्राम दिलेला आहे, त्याला के जीत करायला काय होईल 0.1 ग्राम होऊन जाईल. इनिशियल वेलोसिटी ऑफ द फर्स्ट बॉल U1 इज इक्वल टू 3 meters per second.
इनिशियल वेलोसिटी ऑफ द सेकंड बॉल u2 इज इक्वल टू 1.5 मीटर पर सेकंड होईल. फाइंड द वेलोसिटी ऑफ फर्स्ट बॉल फायनल वेलोसिटी ऑफ द फर्स्ट बॉल इज इक्वल टू v1 इज इक्वल टू 2.5 मीटर्स पर सेकंड. आणि टू फाइंड काय काढायचं आपल्याला वेलोसिटी ऑफ सेकंड बॉल v2. सो सोल्युशन अकॉर्डिंग टू द लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ मोमेंटम टोटल इनिशियल मोमेंटम इज इक्वल टू टोटल फायनल मोमेंटम. आपण तो फॉर्म्युला पहिला कुठला m1 u1 प्लस m2 u2 इज इक्वल टू m1 v1 प्लस m2 v2. ओके, तुमचा m1 तुमचा या ठिकाणी दिलेला किती आहे 0.05 इथं ठेवून दिला 0.05 इंटू u1 दिलेला आहे 3. ठीक आहे, तुमचा जो काही u1 आहे हा 3 दिलेला आहे या ठिकाणी 3 ठेवला तुम्ही प्लसला प्लस. m2 तुमचा m2 काय दिला त्यांनी तुम्हाला 0.1 तो 0.1 u2 तुमचा 1.5 इज इक्वल टू परत m1 तुमचं काय 0.05 इंटू v1 काय दिलेलं आहे 2.5 प्लस m2 काय दिलेलं आहे 0.1 इंटू v2 काढायचं. ठीक आहे, तर ह्या सगळ्या आपण काय केलं फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यूज पुटअप करून घेतल्या. मग आफ्टर पुटिंग दॅट काय येऊन जाईल या ठिकाणी 0.15 प्लस 0.15 इज इक्वल टू 0.125 प्लस 0.1 इंटू v2. ठीक आहे, मग ह्या दोघांचा काय होईल 0.15 प्लस 0.15 0.3 येऊन जाईल. यांचं ॲडिशन केला इज इक्वल टू तुमचं 0.125 प्लस 0.1 इंटू v2. मग मी काय केला याला काय करून घेतला की हा इकडे लिहिला 0.1 v2 इज इक्वल टू हा जसा तसा 0.3. फक्त काय की हे 0.125 जो आहे हा दुसऱ्या साईडला घेऊन गेलो तर तो मायनस होऊन जाईल. मायनस झाल्यानंतर म्हणजेच काय v2 तुमचं काय येऊन जाईल 0.175 बाय 0.1 दॅट इज v2 काय येईल तुमचा 1.75 मीटर्स पर सेकंड. ओके, सो दिस इज ऑल अबाउट द फर्स्ट चॅप्टर ऑफ 9th स्टँडर्ड. अँड इफ यू आर हॅव्हिंग एनी प्रॉब्लेम or if you didn't understand any topic, you can tell us in comment box. And if you are not subscribed our channel, please share and subscribe our channel. Thank you.